अजून एक महत्त्वाचं फंक्शन डॅक्समध्ये आपल्याला बघायचं ते म्हणजे फिल्टर फंक्शन. हे फिल्टर फंक्शन काय करतं, त्याचा सिंटॅक्स कसा आहे आणि ते आता आपण बघूया थेरॉटिकली आणि त्यानंतर एक प्रॅक्टिकल एक्झाम्पल बघूया. तर पहिली गोष्ट, फिल्टर रिटर्न्स अ टेबल दॅट रिप्रेझेंट अ सबसेट ऑफ अनदर टेबल ऑर एक्सप्रेशन. म्हणजे जर तुम्हाला सब क्वेरी टाईपचं माहीत असेल एसक्यूएल मध्ये, जे की दुसऱ्या म्हणजे एक वेगळी क्वेरी असते जे पर्टिक्युलर टेबलचा डेटा रिट्रीव्ह करते ॲज अ सबसेट. सिमिलर फिल्टर म्हणता येईल इथे. फिल्टर हे नाव इथे द्यावं लागतं आणि ब्रॅकेटमध्ये टेबल आणि तिथे फिल्टर एक्सप्रेशन. त्या टेबलमधून नेमके कोणत्या फिल्टर कंडिशनवर आपल्याला डेटा एक्सट्रॅक्ट करायचा आहे ते देतं. म्हणजे इथे आहे ते टेबल टू बी फिल्टर आणि एक्झाम्पल्स जसं की प्रोडक्ट लुकअप, कस्टमर लुकअप वगैरे. आणि त्याच्यानंतर फिल्टर एक्सप्रेशन जे असतात ते बुलियन ट्रू ऑर फॉल्स असू शकतात, जिथं की आपण काही फिल्टर कंडिशन देऊ शकतो. म्हणजे आपल्याला सपोज कंट्री इज इक्वल टू USA असं द्यायचं आहे, किंवा इयर इज इक्वल टू 1998 असं पद्धतीचं आपल्याला फिल्टर कंडिशन द्यायची, तर ती आपण देऊ शकतो. हे फंक्शन आपण कॅल्क्युलेटद्वारे यूज करू शकतो. कॅल्क्युलेटमध्ये बरंचसं इन कॉम्बिनेशनमध्ये असतं. फक्त एवढं एक काळजी घेणे गरजेचं असतं की खूप जास्त हे यूज करायचं नाही. जर तुमचं कॅल्क्युलेटने काम होत नसेल तेव्हाच हे फिल्टर फंक्शन यूज करायचं असतं. कारण की काय होतं ना, की याच्यात पूर्ण टेबलला फिल्टर केलं जातं आणि पूर्ण टेबलचा डेटा रिट्रीव्ह केला जातो. त्यामुळे हे परफॉर्मन्स इम्पॅक्ट करू शकतं. त्यामुळे यूज करताना थोडी काळजी घेणं गरजेचं असतं. फिल्टर फंक्शन जेव्हा गरजेचं असेल तेव्हाच यूज करायचं असते. तर आता प्रॅक्टिकली आपण बघूया हे. आता आपल्याला याच्यात आपण ॲव्हरेज रिटेल प्राइस कॅल्क्युलेट केलेली आहे आणि आता आपल्याला अशी रिक्वायरमेंट आहे की हाय तिकीट ऑर्डर्स किंवा जास्तीत जास्त जेवढ्या तिकीट ऑर्डरची म्हणजे ज्यांची ॲव्हरेज रिटेल प्राइस जास्तीत जास्त आहे. म्हणजे सपोज एक पर्टिक्युलर ॲव्हरेज रिटेल प्राइस आहे, त्या ॲव्हरेज रिटेल प्राइसच्या वरती ज्यांची ऑर्डर्स आहे ते आपल्याला जर फाइंड आउट करायचे असेल तर ते कसे करू शकतो विथ कॅल्क्युलेट फंक्शन आणि फिल्टर, ते बघूया. त्यासाठी आपण एक मेजर क्रिएट करूया इथे, न्यू मेजर, आणि याला नाव देऊया आपण हाय तिकीट ऑर्डर्स. आता हे केल्यानंतर आता आपल्याला आपण कॅल्क्युलेट केलं होतं, कॅल्क्युलेट फंक्शन यूज केलेलं होतं मागच्या वेळेस, ज्याच्यात आपण काय देऊ शकतो होतो की टोटल ऑर्डर्स, म्हणजे आपल्या ज्या टोटल ऑर्डर्स त्या काढायचे. आणि आपल्याला आता काय करायचं ना की इथे अशी कंडिशन द्यायची की ॲव्हरेज रिटेल प्राइसच्या म्हणजे प्रोडक्टची जी प्राइस आहे, म्हणजे आपला जो प्रोडक्ट प्राइस कॉलम आहे, प्रोडक्ट प्राइस त्याची प्राइस आहे ना, ती आपल्या ॲव्हरेज रिटेल प्राइसच्या जास्तीत जास्त असली पाहिजे. तर मग आता आपण इथं दिलं ॲव्हरेज रिटेल प्राइस आणि असं सांगितलं की मला असं फिल्टर आउट कंडिशन करायची. आता आपण फिल्टर बघितले होते मागच्या सेशनमध्ये की काही फिल्टर कंडिशन इथे दिली तर हे कॅल्क्युलेट फंक्शन बरोबर कॅल्क्युलेट करतं आणि तसं रिझल्ट देतं. पण आता हे वर्क होतं की नाही ते बघूया. तर इथे आपण जर ट्राय केलं तर हे काय म्हणतं की a function placeholder has been used as a true false expression that is used as a table filter expression. म्हणजे हे जे फंक्शन आहे ना ते चालत नाही, कारण की काय आहे ना, ॲव्हरेज रिटेल प्राइस ही अशी रो वाईज प्रत्येक रोला आलेली आहे आणि त्यानुसार आता इथं एकच व्हॅल्यू नाही आहे. त्यामुळे आपण हे डायरेक्टली यूज करू शकत नाही. म्हणजे या ठिकाणी ॲव्हरेज रिटेल प्राइसच्या ठिकाणी आपण जर म्हटलं की मला 714.44 अशी व्हॅल्यू द्यायची आणि मी एंटर केलं तर ही व्हॅल्यू येईल. आता याला आपण ॲड जर केलं इथे तर याच्यात, तर आता आपला हा डेटा असा 11,312 हा आलेला आहे. म्हणजे 714.4374 मध्ये इथं जे आहे व्हॅल्यू, याच्यावरती जेवढे असतील त्याच्यामध्ये एवढी क्वांटिटी आहे की जे ॲव्हरेज रिटेल प्राइसच्या वरती आहे. तर आता आपल्याला म्हणजे ॲव्हरेज रिटेल प्राइस म्हणजे काय की आपण आता सध्या हार्ड कोडेड दिलेलं आहे. हे हार्ड कोडेड न देता आपण काय करू शकतो की हे, कारण ॲक्च्युअल करेक्ट व्हॅल्यू देऊ शकेल की नाही हे काही गॅरंटी नाही, किंवा आपल्या हार्ड कोडेड व्हॅल्यू नसलेली बरे. त्यासाठी आपण काय करू शकतो, याच्याऐवजी आपण काय करू शकतो, इथे हे जे कंडिशन आहे हे काढून टाकू शकतो आणि इथे आपण म्हणू शकतो फिल्टर आणि ब्रॅकेटमध्ये आपण आता काय म्हणू शकतो, प्रोडक्ट लुकअप. म्हणजे पहिलं पॅरामीटर असतो तो प्रोडक्ट लुकअप टेबलचं नाव आणि त्यानंतर आपल्याला फिल्टर कंडिशन द्यायची, प्रोडक्ट प्राइस देऊ शकतो आणि त्यानंतर ग्रेटर दॅन ओव्हरऑल ॲव्हरेज प्राइस, म्हणजे जी आपली ओव्हरऑल ॲव्हरेज प्राइस आहे ही ही आपण देऊ शकतो आणि हे ब्रॅकेट पूर्ण करू शकतो आणि त्यानंतर इथे पण. तर अशा पद्धतीने आपण हे फिल्टर कंडिशन इथे देऊ शकतो, जी आता काय करेल ना की पूर्ण डेटा प्रोडक्ट लुकअप मधला जेवढा डेटा आहे त्याची जी व्हॅल्यू आहे, प्राइसची व्हॅल्यू जी ओव्हरऑल ॲव्हरेज प्राइसच्या म्हणजे ह्या याच्या वरती असेल तर ती द्यायचं आपण जर काम केलं आपल्याला हा डेटा बरोबर देईल. आता याला मी एंटर केलं आणि बघितलं तर आता आपला डेटा हा व्यवस्थित
दिसेल. म्हणजे आता आपल्याला काही करण्याची गरज नाही की आपला जो डेटा आहे तो व्यवस्थितच असेल. आणि याची काय म्हणजे कारण की काय ना, आपण पूर्ण प्रोडक्ट लुकअप मधून डेटा घेतलेला आहे आणि त्याची व्हॅल्यूज आपण इथं चेक केलेल्या आहे. तर अशा पद्धतीने आपण हे फिल्टर फंक्शन यूज करू शकतो. तर अशा पद्धतीने हे आपण फिल्टर फंक्शन यूज करू शकतो. जेव्हा कधी गरज पडेल कॅल्क्युलेट फंक्शनच्या बरोबर यूज करण्याची, टेबलचा सबसेट घेऊन फिल्टर करण्याची, तेव्हा आपण हे फिल्टर फंक्शन यूज करायला पाहिजे.